चोखोबांचं दर्शन घेऊन आलो. संत चोखा मेळा तुमच्या विदर्भातले, तुमच्याच गावचे, तुमच्याच परिसरातले ज्या लोकांना शिष्य होण्याचा अधिकार नव्हता, आपल्या या वारकरी पंथानं त्याला संत पदापर्यंत जाण्याचा अधिकार दिला. संत चोखा मेळा मंगळवेळा येथे वेशीचं काम सुरू असताना वेळ झाझाळी आणि संत चोखा मेळा अनेक मजुरासह जमिनीत गाडले गेले. ही बातमी संत नामदेवांना कळाली. संत नामदेवाला प्रचंड दुःख झालं. संत नामदेव स्वतः मंगळवेढ्याला गेले आणि संत चोखा मेळ्यांच्या अस्थी शोधण्याचा प्रयत्न करू लागले. मातीचा ढिगारा उपचार सुरुवात केली, पण अनेक मजुरासह चोखा मेळा गाडले होते. अस्थी ओळखायच्या कशा? काय करावं संत नामदेवांनी? अस्थी घ्यायची, कानाला लावायची, अस्थी घ्यायची, कानाला लावायची, अस्थी घ्यायची, कानाला लावायची. ज्या अस्थी तुला विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती अस्थी चोखा मेळा यांची. ज्या दलिताला समशान भूमी नव्हती अशा समाजात जन्मलेल्या संत चोखा मेळ्यांची समाधी कुठे? अरे करोड वारकऱ्याचं देवस्थान पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या दारात चोखा मेळा यांची समाधी आहे. अरे संत चोखा मेळा यांच्या अस्थी विठ्ठल विठ्ठल म्हणतात. आम्ही तर जिथे जागते वारकरी आहोत. आम्हाला आमच्या तोंडानं विठ्ठलाचा नामघोष करायला काय अडचण? बोला.